नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विशाल रामदास गोरे, राहणार फुनशिरस तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर. मी 2 महिन्यापूर्वी मायक्रोमॅक्स कंपनीचं ओनियन किट वापरलं होतं. त्यामुळे कांद्याची चांगली वाढ झाली, फुटवा चांगला झाला, मुळी चांगली चालली. त्यानंतर फुगवणीसाठी अपटेक आणि झिंक बॅग्स वापरलं. त्यामुळे कांद्याची चांगली साईज झाली व फुगवण क्षमता चांगली झाल्यामुळे कांद्याला चांगला भाव भेटला व रासायनिक खतांचा वापर कमी झाला. त्यामुळे हे सर्व शेतकरी मित्रांनी वापरावे. त्यासाठी आपले मायक्रोमॅक्स कंपनीचे शिरगेरे साहेब यांच्याशी संपर्क साधा.